मी आज तुम्हाला ना अळूवडी एक वेगळ्या पद्धतीने करून दाखवणार आहे। मागच्या वेळेला आम्ही तुम्हाला दाखवली होती अळूवडी सुरळी करून, हो की नाही। तर आता ही पानं ना जरा छोटी आहेत, त्यामुळे काय करणार, ही पानं मी चिरणार आहे एकदम बारीक। आणि आपण मेथीच्या कोथिंबीरच्या वड्या कशा करतो त्या पद्धतीने मी ही करणार आहे। तर हे नंतर चिरताना तुम्हाला दाखवते मी कशी चिरणार आहे ते। आपण काळ्या जे काळं अळू असं ना त्याची आपण पानं घेतो अळूवडीसाठी। हां, तीच पानं आहे ती बघा, ही अळूवडीचीच पानं काळ्या रंगाची असतात ना, ती पानं आहे ती बघा। ही मी बाजारात विकत आणली आहेत। तर ही पानं आणि आपण सुरळी करतोला जरा मोठी पानं असतील ना तर सुरळी चांगली वाटते। आणि अशी पण ज्यांना सुरळी करता येत नाही किंवा छोटी पानं असतील आणि पटकन आपल्याला करायची असेल ना तर कशी करायची त्यासाठी ही वेगळी पद्धत। तर ही पानं तुम्हाला नंतर मी चिरून दाखवते। आता मी सगळं साहित्य मिक्स करून घेते। सामान जे घेणार ते वर घातलं तर चिरून तरी चालतंय, पण मी तुम्हाला ह्याच्यात दाखवणार आहे पहिल्यांदा। तर हे बघा, इथे मी हे ह्याचं बेसनचं पीठ घेतलं आहे, ते अंदाजपंचे मी हे 4 चमचे घेणार आहे। आणि नंतर लागलं तर मी वरून तुम्हाला दाखवेन घालताना। आणि आपल्याला कुरकुरीत करायचे, त्यामुळे जास्त काय आपण बेसन घालायचं नाही आहे। हां, त्यासाठी हे बघा, हे 4 चमचे। नंतर हे तांदळाचं पीठ आहे ते मी घालणार आहे 1-1.5 चमचा, जास्त नाही घालणार आहे, कारण आपल्याला पानं असली की पानाची चव जरा चांगली लागते ह्याच्यासाठी। नंतर ह्या तिळ्या आहेत बघा, तिळ्या भरपूर घालायच्या, म्हणजे चांगली चावताना त्या चांगली चव येते। 2 चमचे आपण तिळ्या घातल्या आहेत। नंतर हा आमचा भाजका मसाला, मालवणी मसाला आपण करतो, किंवा नुसतं तुम्ही मिरचीची पूड घातला तरी चालेल। तर मी हे 2 चमचे घालते। नंतर आपला गरम मसाला आपल्या तुमच्या आवडीप्रमाणे, थोडी चांगला खमंगपणा येतो त्याच्यासाठी हे। नंतर धनेपूड सुद्धा त्याने सुद्धा चांगली चव येते अळूवडीला, म्हणून 1.5 चमचा धनेपूड घातली आहे। हा ओवा, आपल्या बेसन आपल्याला पोटाला थोडंसं त्रासदायक होतं म्हणून थोडासा ओवा। आणि हे बघा, मी ते चिंच आणि गूळ हे भिजत ठेवलं आहे बघा, गूळ त्याचा कोळ काढून घालणार आहे। हां, पण त्याच्या आधी मी हे घालते आलं लसूण पेस्ट बघा, तशी न घालता नुसती अशीच आपण किसून घातली ना वरून तरी पण चालते, पण मी ही माझ्याकडे केलेली होती ना आलं लसूण पेस्ट म्हणून मी ती घातली आहे। आणि आपलं हे मीठ चवीप्रमाणे मीठ घालते। आता काय तर ह्याच्यामध्ये मी हा चिंचेचा कोळ आहे ना तो काढून घेते, चिंच आणि गूळ घातलं हे बघा, ते चांगलं स्मॅश करून मी याचा कोळ काढून तो पिठामध्ये घालून ठेवते। आणि नंतर मी ह्या अळूची पानं मी चिरते, एकदम बारीक चिरायची, आणि मला ती सुरीने चिरता येत नाही, मी ती ह्याच्यावर चिरणार आहे विळीवरती। आपण हे जरा अळू जरा खाज असे झाला ना म्हणून हे घालणार आहोत आपण, चिंचेचा कोळ आणि गूळ थोडंसं आंबट गोडपणा येण्यासाठी। तर हे सामान जरा बाजूला करून ठेवते। हे असं करून घेणार, कारण बारीक चिरायला हवं आहे ना म्हणून। हे बघा, या पद्धतीने आपण हे अळू बारीक चिरून घ्यायचं। आणि अळूवडी करण्यासाठी आपण जी काळ्या रंगाचं अळू वापरतो ना तेच अळू वापरायचं, हे त्याला जास्त खाज नसते ना म्हणून। आता मी हे ह्या पद्धतीने हे बघा इतकं बारीक चिरायचं, सगळं अळू मी चिरून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते। फक्त हळद घालायची राहिली होती, ते मी तर हळद घालते। हां, हे बघा, हे मी आता अळू बारीक चिरून घेतले। आणि थोडी होती पानं, थोडंसंच म्हणजे त्यामुळे म्हटलं ह्या पद्धतीने तुम्हाला करून दाखवावं, पटकट झटपट होईल अशी। तर आता हे आपण काय ते अळूची ती 4-5 पानं बारकी होती घातली आहे। आता हे सगळं मिश्रण आपण याच्यावर घालूया। आणि आधी पाणी घालायचं नाही, हे बघा अळू चिरून घेतलं त्याच्यामध्ये हे सगळे आपण मग अशी एकत्र केलं होतं पीठ ना, हे सगळं आपण घातलं याच्यामध्ये, पाणी अजिबात घालायचं नाही। आधी ह्या अळूला सगळं लावून घ्यायचं पीठ, आणि सगळं त्यात मिश्रण घातलं होतं, मीठ मसाला वगैरे। लागलं तर थोडंसं पाणी घालायचं, नाही तर काय पाणी घालायचं नाही। आणि याची सुरळी करून आपण ठेवायची आहे। हे बघा, झालं आहे आपलं तयार मिश्रण सगळं। आता ह्याला काय लावण्याची
पाणी पीठ वगैरे हे पाणी घालण्याची पीठ वगैरे काही नको, कारण आपला अळूचा जो जे त्या अळूच्या पानाची जी चव आहे ना ती आपल्याला ह्याच्यातनं चांगली अनुभवायला आपल्याला मिळेल. तर ह्या पद्धतीने आपण असे गोळे करायचे. सुरळी आपण सुरळी लांबट करतो तशी सुरळी करायची. आणि नंतर अळूवडी कशी आपण कापतो हे आता मी पाणी ठेवलं, त्या पाण्यावर मी चाळणीत ठेवणार आहे ह्या पद्धतीने. हे बघा अशा 2 छोट्या सुरळ्या केल्या आहेत. आता मी ह्या चाळणीला थोडंसं तेल लावून घेते, कारण खाली चिकटता कामा नये म्हणून यासाठी. आणि बरोबर ह्या 2 मध्यावर अशा 2 ह्या सुरळ्या ठेवते. आणि 20 मिनटं आपण ह्याला जसं आपण अळूवडे वाफवतो की नाही त्याच पद्धतीने 20 मिनटं आपण ह्याला वाफ द्यायची. टोपात खाली पाणी ठेवलं आहे, हे बघा त्याच्यावरती चाळण ठेवली आहे आणि ह्या 2 सुरळ्या केल्या. आता ह्याच्यावरती मी हे ताट असं झाकून ठेवते. आता आपण 20 मिनटं हे वाफवून घ्यायचं आहे. नंतर जसं आपण तळतो ना त्या पद्धतीने त्या अळूवडे तळायचे आहेत. बघा 20 मिनटं वाफवल्यानंतर आपली ही अळूवडी तयार झाली आहे. आता ही आपण कट करायची. आपल्याला जरा पातळ कापले जरा कुरकुरीत होतात ना. इथे मी गॅसवरती तेल तापत ठेवलं आहे, लगेच हे करणार तळणार आहे त्यासाठी. हे बघा हे असं कट करून घ्या. तेल तापलं आहे, थोडं तेल घातलं आहे. आता हे आपण काय करायचं आहे चांगलं कुरकुरीत हे भाजून घ्यायचं आहे. हे बघा आता हे तळले आहेत. तुम्हाला चांगल्याच कुरकुरीत झालं बघा. ह्या तुम्हाला हव्या असला तर तुम्ही आणखी याच्या रंग थोडासा काळा होईल त्याचा, कारण मसाला घातला आहे. मिरची असली तर घातली तर हिरवा कलर आला असता. तर अशा पद्धतीने झटपट आपल्याला ह्या अळूवड्या तयार करता येतील ह्या पद्धतीने. मित्रांनो, ज्यांना अळूवडीची सुरळी बनवता येत नाही त्यांच्यासाठी अतिशय सोपी अशी पद्धत आहे. तर तुम्ही पण अशाच प्रकारे अळूवड्या नक्की करून बघा. आणि याआधी जो आईने सुरळी करून अळूवड्यांचा व्हिडिओ दाखवलेला आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन, तेव्हा तुम्ही तोही व्हिडिओ नक्की बघा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच चॅनलला नक्की सबस्क्राईब पण करा. तर आता आईने बनवलेल्या अळूवड्या तुम्हाला आश्वी सांगणार आहे कशी झाली ती, म्हणजे झाली चिमडू. तू सांग कसे झालेत ते. खूपच मस्त झाली, कुरकुरीत पण झालेत ना. हो.